नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे। आज आपण मेथीची उसळ एकदम सोप्या पद्धतीने बनवणार आहोत। चला तर सुरुवात करूया आपण मेथीची उसळ बनवायला। खूप सोपी पद्धत आहे। वाटीभर मेथीचे दाणे घेतलेत। आपल्याला हे कुठेही मार्केटमध्ये कोणत्याही दुकानात सहजरित्या भेटतात। आता आपण ही मेथी थोडीशी धुवून घेऊया। आता आपण हे धुतलेली मेथीचं पाणी काढून टाकूया आणि परत पूर्णपणे मेथी बुडून राहील असं पाणी टाकून ही मेथी एक रात्रभर भिजवून घेऊया। ही रात्रभर भिजवलेली मेथी आहे, तुम्ही बघू शकता खूप छान मस्त भिजली गेली आहे। आता आपल्याला हिला मोड आणण्यासाठी ठेवायचं आहे, तर आता आपण हे पाणी टाकून देऊया आणि दुसरं पाणी घेऊन थोडीशी हातानेच काढून घेऊया आणि एका चाळणीमध्ये टाकून घेऊया। आपल्याला हे चाळणीमध्ये टाकून एक रात्रभर ठेवायची आहे आणि या पद्धतीने मस्त अशी मोड आलेली मेथी बघा तुम्ही किती छान मोड आलेत। जर एका रात्रीत मोड नाही आले तर आणखी पुन्हा दिवसभर ठेवायची, म्हणजे आणखी छान मोड येतात। आता आपण ही मेथी थोडीशी मटकीसारखी शिजवून घेऊया। शिजवताना आपल्याला थोडंसं मीठ टाकायचं आहे, पूर्णपणे कडूपणा निघून जातो। आपल्याला समजत पण नाही मेथी आहे की मटकीची उसळ आहे। खूप छान चविष्ट अशी मस्त आहे। आता हे 4 ते 5 मिनिटं आपण मेथी मस्त पाण्यात उकळून घेऊया। ही मेथीची उसळ आपण कधीच बनवत नाही आणि आता जर तुम्ही या पद्धतीने बनवली तर नक्कीच आठवड्याला एकदा तरी बनवून घ्याल। अशा पद्धतीने उसळ होते आणि आपल्याला आरोग्याला खूप फायदेशीर असे आहे। पूर्णपणे कंबरदुखी यामुळे नाहीशी होते। तुम्ही बघू शकता आपण ही मोड आलेली मेथी मस्तपैकी एकदम शिजवून घेतली। आता आपल्याला हे पूर्णपणे पाणी काढून टाकायचं आहे। आपण ज्या चाळणीत भिजवली होती त्याच चाळणीत आता आपण ही मेथी टाकून घेऊया। तुम्ही जर या पद्धतीने मेथीची उसळ बनवली तर समजणार पण नाही ही मेथीची उसळ आहे। खूप छान अशी चवदार होते, कडू तर अजिबात होत नाही। आता ही मेथी शिजून झाली आहे, आपण एका चाळणीमध्ये काढून घेऊया। आता ही शिजलेली मोड आलेली मेथी आपण एका चाळणीत काढून घेतली। आता मसाला बघूया। कांदा, टमाटर, लसूण, कोथिंबीर। आता पॅनमध्ये आपण एक मोठा चमचा तेल घेऊया। तेल गरम करून घ्यायचं आहे। तेल गरम झालं की कांदा परतायला टाकायचा आहे। खूप कमी साहित्य, खूप कमी वेळेत आणि खूप चविष्ट अशी भाजी आहे ही। आता हा कांदा आपल्याला पूर्ण सोनेरी रंगाचा होईपर्यंत परतून घ्यायचा आहे। आता आपण यातच ठेचलेला लसूण आहे तो 1 चमचा टाकून घेऊया, म्हणजे दोन्ही एकदम छान परतलं जाईल। थोडासा मी आधी कढीपत्ता टाकून घेते। कढीपत्ता धुवून घ्यायचा आहे आणि मग या कांद्याच्या फोडणीत टाकायचं आहे, म्हणजे तेल अजिबात इकडे तिकडे उडलं जात नाही आणि चवही छान येते। आता हा कढीपत्ता छानपैकी परतून झाला की आपण लसूण टाकूया। लसूण आपल्याला पेस्ट करायची नाहीये, बारीक ठेचूनच घ्यायचा आहे, थोडासा जाडसर असा। या पद्धतीने आता आपल्याला हे तीनही साहित्य एकदम खमंग असं परतून घ्यायचं आहे तेलामध्ये। आता हे कांदा लसूण मस्त आपला खमंग असा परतून झालाय, एका साईडला करून घेऊया। आणि एक मोठा टमाटर वाटीभर असा कापून घेतलाय बारीक, तो आपण आता परतून घेऊया मस्तपैकी। तुम्हाला हवं असेल तर तुम्ही यात एक बारीक बटाटा बारीक कापून असा टाकून परतून घेऊ शकता।
शकता आपलं हे तिन्ही साहित्य परतत आलंय। तर आता 2 ते 3 बारीक हिरव्या मिरच्या तिखट असलेल्या त्या पण आपण फोडणीमध्ये टाकून घेऊया आणि थोड्याशा परतून घेऊया। मस्त असं तेल सुटेपर्यंत आपण परतून घेतलंय। आता कांदा लसूण असा गोडा मसाला आहे 2 चमचे टाकून घेतलाय। थोडीशी चिमूटभर हळद घेतली आणि अर्धा चमचा गरम मसाला घेतलाय, तोही फोडणीमध्ये टाकून घेऊया। आता तेल सुटेपर्यंत आपल्याला हे सगळे मसाले मस्त असे परतून घ्यायचे। आता परतून झालेत मसाले। आपण आता मोड आलेली जी मेथी शिजून घेतली होती ती यामध्ये टाकून घेऊया। आणि आता या मसाल्यामध्ये मस्त परतून घेऊया थोडीशी। दहा मिनिटात आपली मस्त अशी मटकीसारखी मेथीची उसळ तयार होते। आता मस्त परतून झाली आहे। चवीपुरतं मीठ टाकून घेऊया। अर्धा चमचा मीठ वापरले मी। आता यातच आपण थोडीशी कोथिंबीर बारीक कापलेली टाकूया। आणि आता हे सगळं साहित्य आपण परत एकदा मस्त परतून 3 ते 4 मिनिटांसाठी झाकण ठेवून छान असं वाफवून घ्यायचे परत। म्हणजे ही जी उसळ आहे मोडालेली मेथी छान मसाल्यामध्ये मस्त शिजली जाते। झाकण ठेवून घेऊया आणि आता 3-4 मिनिटांनंतर झाकण काढून बघूया। मस्त अशी मेथीची उसळ आपली खाण्यासाठी तयार आहे। खूप छान चविष्ट अशी आपली मेथी खाण्यासाठी पूर्णपणे तयार आहे। जर तुम्हाला हा माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि या पद्धतीने मेथीची उसळ बनवूनही बघा, खूप छान अशी आहे। धन्यवाद माझा हा पूर्ण व्हिडिओ बघितला।